दिवाळी स्पेशल काय बनवलं? लसूणी शेव। बेसन पिठामध्ये फक्त हे एक साहित्य मिक्स केलं तर मस्त कुरकुरीत अशी ही लसूणी शेव तयार होते। बघू शकता तुम्ही। मस्तच कुरकुरीत अशी शेव झाली आहे। त्यासोबतच ही जाड शेव सुद्धा मी इथे बनवली आहे, ती सुद्धा छान अशी कुरकुरीत झाली आहे। पटकन रेसिपीला सुरुवात करूया। लसूणी शेव बनवतोय त्यासाठी लसूण तर लागणारच। मी इथे लसूण घेतलाय, तो आता निवडून घेऊयात। लसूण आपल्याला खूप जास्त व्यवस्थित निवडत बसायची गरज नाही। मी इथे गावरान लसूण घेतलाय, त्यामुळे फक्त हाताने चोळून घेतला, निघेल इतपत त्याचं साल काढून घ्यायचं। आता हा लसूण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। त्यासोबतच यामध्ये 2 चमचे जिरे घालायचं। आपल्या घरातला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याच्याने मोजून 2 चमचे जिरे घातले आणि 3 चमचे यामध्ये ओवा घालायचा। ओवा या भरपूर घाला, म्हणजे बेसन पिठापासून आपण ही शेव बनवतोय न, ते शेव खाल्ल्यामुळे ती आपल्या पोटाला त्रास सुद्धा होणार नाही आणि ती व्यवस्थित पचली सुद्धा जाईल। आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय। शक्य होईल इतपत बारीक अशी पूड तयार करून झाली की यामध्ये आता थोडेसे पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचंय। अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि चाळणच्या मदतीने आपल्याला ही पेस्ट चाळून घ्यायची आहे। जर हा चोथा खूप जास्त घट्टसर वाटत असेल तर अजून थोडेसे यामध्ये पाणी घालून तुम्ही ही चाळून घेऊ शकतात। अशा पद्धतीने चाळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण हा जिरं आणि ओवा आपण यामध्ये घातले तर ते शेव करताना सोऱ्यामध्ये अडकू शकतो। त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने मी इथे चाळून घेतलंय। आता आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचंय आणि ते चाळून घ्यायचंय। कपाच्या साहाय्याने मोजून मी बरोबर 4 कप इतकं हे बेसन पीठ घेतलंय आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 500 ग्रॅम इतकं हे बेसन आहे। आता यामध्ये अर्धा कप मी इथे तांदळाचं पीठ घातलंय। तांदळाचं पीठ घातल्यामुळेच आपली शेव अगदी कुरकुरीत अशी तयार होते। आता मसाले घालूयात। 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, पाव चमचा हिंग व चवीनुसार यामध्ये मीठ घातलं। आता हे मसाले पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि हे बघा अशा पद्धतीची जी घरात पळी असते तिच्या साहाय्याने मोजून 1.5 चमचा इतकं मी हे तेल गरम करून घेतलं आणि हे गरम केलेले तेलाचे मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचे। तेल गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करून घेतले। त्यानंतर आता हे बघा हातानेच मी सर्व पिठाला हे मोहन छान चोळून घेते। संपूर्ण पिठाला मोहन व्यवस्थित चोळलं जाईल याची काळजी घ्या। आता हे बघा आपण जे लसूणचं पाणी तयार करून घेतलं होतं ते सर्व यामध्ये टाकून घेतले आणि हे मिक्स करून घेऊयात। अजून यामध्ये आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे, तर ते आपण साधं पाणी यामध्ये वापरणार आहोत। आता हातानेच आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचंय। पीठ आपल्याला खूप जास्त घट्टसर नाही व खूप जास्त पातळ देखील भिजवायचं नाही। जे 1 वाटीभर पाणी होतं तेवढं पाणी आधी संपूर्ण पिठाला व्यवस्थित हे बघा दाखवते ह्या पद्धतीने छान मळून घ्या। त्यानंतरच वरून थोडे थोडे करत यामध्ये पाणी घालायचंय। खूप जास्त पातळ सुद्धा पीठ भिजवायचं नाही, नाहीतर शेव ही जास्त तेलकट होते। हे बघा अगदी थोडंसं मी इथे पाणी घालून अशा पद्धतीने हे बॅटर करून घेतलं आणि छान 3-4 मिनिटं फेटून झाल्यानंतर अशा प्रकारे आपली ही बॅटरची कन्सिस्टन्सी झाली आहे। बघू शकता तुम्ही, खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप पातळही नाही। आता तेल गरम करून घेऊयात। तेल छान गरम होतंय तोवर आता मी इथे ह्या सोऱ्यामध्ये हे तयार करून घेतलेलं बॅटर टाकून घ्यायचंय। जर तुम्हाला ही शेव मस्त खुसखुशीत अशी हवी असेल, जास्त कडक किंवा कुरकुरीत नको असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ नाही घातलं तरी चालेल। आता हे बघा अगदी बारीक अशी चाळण मी याला लावून घेतली आणि तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आता ही शेव करून घेऊयात। कडेपासून सोडत आतमध्ये अशा पद्धतीने वेढे घेत जायचे आणि बघू शकता मस्तच अशी आपली ही शेव इथे तयार झाली आहे। आता शेव तळताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे गॅस हा फुलच ठेवायचा। फुल आचेवर आपल्याला शेव तळून घ्यायची आहे। तेलाचे बुडबुडे येत आहेत तोवर शेवीला हात लावायचा नाही। बुडबुडे तेलातले कमी झाले त्यानंतर आपल्याला ही शेव उलटवून घ्यायची आहे। इथे आपला हा गॅस फुलच आहे। आता शेव मी उलट करून घेतली आणि वरची बाजू सुद्धा मी तेलात तळून घेते। गॅस फुलच आहे। आता खालची बाजू ही पटकन तळली जाते, जास्त वेळ तशीच शेव आपल्याला तेलात ठेवायची नाही। हे बघा पूर्णपणे त्यातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली शेव ही तळली गेली असं समजावं।
आणि आता मी ही शेव इथे ताटात काढून घेतली। बघू शकता मस्तच अशी आपली ही लसुणी शेव इथे तयार झाली आहे। आता सारख्याच पद्धतीने मी सर्व शेव इथे तयार करून घेते। हात हा सोऱ्या पकडताना थोडंसं उंच पकडा, नाहीतर हाताला चटका बसू शकतो, कारण तेल अगदी कडकडीत गरम असतं आणि त्याची वाफ ही हातावर येते, त्यामुळे हात भाजण्याची शक्यता आहे। म्हणून वरती हात सोऱ्या ठेवून तुम्ही ही शेव करून घ्या। आणि आपण ते लसूण जिरं ओव्याचं पाणी चाळून घेतलं, जो वरती चोथा उरला होता तो चोथा तुम्ही चिवड्यामध्ये सुद्धा वापरू शकतात किंवा टाकून देऊ शकतात। आता हे बघा दुसरी बॅच सुद्धा मी त्याच पद्धतीने इथे तळून घेतली आहे। तेलातले बुडबुडे इथे कमी झालेत, म्हणजे आपली शेव ही व्यवस्थित तळली गेली आहे। त्यापेक्षा जास्त वेळ सुद्धा तेलात शेव ठेवायची नाही, नाहीतर ती जास्त लालसर होते आणि चवीलाही छान लागत नाही। आपण इथे सोड्याचा वापर केलेला नाही, सोडा न वापरता सुद्धा मस्त कुरकुरीत अशी ही शेव तयार होते। बघू शकता तुम्ही आपली सर्व शेव इथे खूप छान पद्धतीने तयार झाली आहे। अशाच प्रकारे आता सर्व शेव मी इथे तयार करून घेते आणि यासोबतच दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या रेसिपीज याआधी अपलोड केल्या आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील। आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे कमेंट करून नक्की कळवा। आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा। आणि जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करता त्याच्या साईडला जे बेल आयकॉन असते त्याला सुद्धा क्लिक करत जा, म्हणजे सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी हे तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता सारख्याच पद्धतीने सर्व शेव मी इथे तयार करून घेतली आहे आणि यासोबतच ह्या पिठापासूनच आपण जाड शेव सुद्धा बनवून घेणार आहोत। अशा पद्धतीने जर जाड शेव करून ठेवली तर ती तुम्ही शेव भाजीला वापरू शकतात। हे बघा जे मधलं चाळण असतं ते मी इथे लावून घेतलं, थोडंसं जाडसर अशी चाळण याला सोऱ्याला लावून घ्यायची आणि त्याची आता आपण इथे शेव करून घेतोय। तेलात शेव सोडताना ही कडेपासून त्याचे वेडे घेत यायचे व आतमध्ये अशा पद्धतीने हे वेडे घ्यायचे, बघू शकता। आणि जास्त एकावर एक सुद्धा घ्यायचे नाही, एकच वेडा घेऊन अशा पद्धतीने आपल्याला ही शेव करून घ्यायची आहे, कारण ही जाड शेव बनवतोय। जाड शेव बनवताना तेलात सोडल्यावर तिला तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो। तेल इथे सुद्धा आपल्याला छान कडकडीतच गरम हवंय, गॅस फुलच ठेवायचा। फुल आचेवर छान त्यातले बुडबुडे थोडे कमी झाले की त्यानंतर शेव ही उलट करून घ्यायची आणि खालची बाजू सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायची। तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी झाले म्हणजे आपली शेव तळली गेली आहे असं समजायचं। जास्त वेळ तेलात शेव ठेवायची नाही, नाहीतर ती लालसर होते आणि चवीला देखील छान लागत नाही। मस्तच अशी सर्व शेव आपली इथे तयार झाली आहे। हे बघा मी तुम्हाला एक शेव इथे तोडून सुद्धा दाखवते। खूपच छान कमी तेलकट बिना सोडायची मस्त कुरकुरीत अशी ही लसुणी शेव तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीला नक्कीच बनवून बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। अशाच साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद।